श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मीदेवे नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः. नम नमः. जय श्री गणेशा. विघ्नेश्वरा. श्री जगदीशा. देवी शारदा स्फूर्ती देऊने देवी महात्मा वदविते. लक्ष्मीदेवीची ही कथा द्वापारयुगाची सरिता, अखंड वाचता एकता सकल मनोरथ पुरतील. सद्गुरु स्मरोणी भावे संत सजना आठवावे व्रत, लक्ष्मीच्या एकावे भक्ती भावे भक्ताने. सौराष्ट्र देशीचा राजा भद्रेश्वर धर्मकाजा, देवव्रती महाज्ञानी समुद्र स्वामी सत्तेचा. राणी सुरत चंद्रिका सुलक्षणी परी अभाविका, पतिसेविका ऐश्वर्य धुंद जाहली. श्रीदेवी विचार करी मनी, राजे जावे राजद्वार भुवनी. सुखी सुरतचंद्रिके भेटुनी ओळख द्यावी पूर्वजन्माची. महालक्ष्मीने वेश पालटला, वृद्धेचा अवतार दिसू लागला. जीर्ण वस्त्रे पारधानुनी चाले हाती आधार काठीचा. राजा नांदे वैभवात, ऐसे देखिले स्वप्नात. पहाया आलीस अवचित राणी भेटेल म्हणून. राजा सुविचारी मनाचा, प्रजा आठवी गुण त्याचा. संत सजनी सुवाचा, ब्राह्मणई संतोषती. वृद्धा आली राणी गृही, साद घाली आर्त घर खरी. दासी लगबगाली, बाहेरी पाहिले रूप निराळे. दासी पूजसे तीज प्रती, नाव सांग त्वरिसी. काम काय तेही कथी, येथे येणे कायसे. कमला आहे माझे नाव, द्वारकेत राहते सदैव. राणीस भेटावे म्हणून आले चालत तेथुनी. पूर्वजन्मी राणीस व्रत सांगितले होते खास, त्या व्रताची स्मृती देण्यास आज येथे पातले. दासी वृद्धेसी सांगते, राणी रमली मैत्रिणी ते. गप्पा गोष्टीत मन रमते, बैठकेशी होणार. तिला सांगता येईल राग, सहवासाचा होईल भंग. सोडून कैशी येणार सांग, जाय परतुनी म्हातारे. म्हातारी मनी कोपली, राणी ऐश्वर्यात मुरली. गर्व झाला तिचे मानसी, धुंदी चढली संपदेची. व्रत विसरली पूर्वजन्मीचे, मीच दिले होते या साचे. दारिद्र्य जाता ऐश्वर्याचे, राजवैभवी नांदते. पूर्वी होती वैशपत्नी, भांडे पती सवे प्रतिदिनी. वैतागली मार खाऊनी, काय करावे सुचेना. राणीवनी आश्रय केला, जीव नकोसा झाला. दैत्य सोडिना तिला, कर्म भोगतो सुटेना. लक्ष्मीदेवी दयावती, सांगत तिज प्रती. प्राप्त व्हाया सुख संपत्ती, लक्ष्मी व्रत आचारी. उगवता मार्गशीर्ष मास, प्रथम गुरुवार शुभ दिवस. व्रतारंभ करावा खास, उत्तम मुहूर्त मानुनी. श्री लक्ष्मी देवीचा आदेश, तिने आचरता भावेश. लक्ष्मीदेवी प्रसन्न होत, दैन्य गेले जन्माचे. कृपा होता देवीची, धनसंपदा सुखाची संपली. आपदा जीवाची, सुखी झाले कुटुंब. दुःख दैन्य दूर झाले, आनंदाने घर भरले. लक्ष्मी व्रताचे पुण्य भले, जन्म झाला पावन. देववशी पुढचे जन्मी, वैश्यपत्नी झाली राणी. वैभव विलास भोगुनी, गर्व चढला तिज लागी. आला उत्मात राणीला, वसा घेतला सुटला. लक्ष्मी व्रत करण्याला आले आठवण द्यावया. सांगते मला वेळ नाही, गरिबांची तिला पर्वा नाही. तिचे नशिबी सुख नाही, मी परतुनी जाते माघारी. इतके बोलून तडतडा, परत निघाली धडधडा. हात जोडी दासी तिला, थांब म्हणे प्रेमाने. दारिद्र्याने मी गांजले, लक्ष्मी व्रत आहे भले. सांग मला ते सत्वरे, वसा कोणता व्रताचा. वसा कशाला हवा मुली, सेवा करता पडेल भुली. कोपराणीचा होता क्षणी, तुला देईल हाकलोनी. तुझा नाही भरवसा, ऊत येते मानसा. धन दौलत येता परिसा, स्मृती जाते विसरुनी. तूच माझी मायवृद्धे, आन घेते आज श्रद्धे. उतणार नाही शब्द देते, कृपा करी लेकीवरी. म्हातारी झाली प्रसन्न, दासीस सांगे व्रत नियम. फल कैसे मिळेल जाण, लक्ष्मी व्रत सांगितले. सुरू होता मार्गशीर्ष मास, करी आरंभ गुरुवारास. प्रथम गुरुवार शुभ दिवस, तोच होई शुभकारी. पहाटे करून या स्नान, निर्मळ असावे तन मन. जागा स्वच्छ करून पाट चौरंग मांडावा. रांगोळी असावी सभोवार, आरास करावी मनोहर. अंतकरण करुणी स्थिर, पूजे लागी बैसावे. चौरंगी ठेवावे धान्य शेर, गहू तांदूळ उत्तम सार.
कलश ठेवावा त्यावर पाणी भरून स्वहस्ते, वरी ठेवावी आम्रडहाळी, कलशापुढे पान सुपारी, जवळी स्थापावी गणेशाची मूर्ती, मूठ तांदळावरील सुपारी, कलशावरी ठेवावा नारळ, लक्ष्मीचे चित्रही जवळ, दूध फळे विडे ठेवून पूजा करावी श्रद्धेने, धूपदीप नैवेद्य आरती करावी शांतचित्ती, इच्छा मनीची देवी प्रती नम्र भावे निवेदावी, माते करी क्षमा चुकांची प्रसन्न मने, मार्ग दावुनी चिंतामणीची घालवून सौभाग्य सुख लाभावे, आरोग्य संपदा टिको सदा, बालिकेला कृपा प्रसादा, देऊनी पूर्वी कोड कौतुका समनीची पुरवावी, ऐसी प्रार्थना करुणी सद्भावे साष्टांगे वंदुनी, मिष्टान्न देवी प्रत करुणी नैवेद्य दाखवावा मनभावे, गाई सगोग्रास घालोनी पुन्हा आरती करुणी रात्री उपवास सोडून रात्री आनंदे घालवावी, शुक्रवारी सकाळी करावे स्नान पूजा करावी विसर्जन, कलश पाणी तुळशीसर अर्पून पाने टाका उत्तरेला, ऐसा नेम महिनाभर शेवटी असेल गुरुवार, उद्यापन करुण्यासार व्रत सांगता होईल, उद्यापने 7 सुवासिनी कुमारिका तितक्याच आमंत्रुणी, हळदी कुंकू तया देऊनी कहाणी पुस्तक अर्पावे, ब्राह्मणास द्यावे वस्त्र एक, शिदा दक्षिणा कहाणी पुस्तक, लक्ष्मी देवीचा प्रभाव देख येईल प्रत्यय नंतर, कोणी महिना कोणी वर्ष व्रत करता होतो हर्ष, शक्ती भक्ती तसा संघर्ष मोदय देईल मानवा, लक्ष्मी आणि नारायण प्रसन्न होती भक्तजन, व्रत आचरा श्रद्धा ठेवून लक्ष्मी माता सांगत असे, अकल्पित पडला खंड पुढे चालवे व्रत अखंड, सर्व सोडून या पाखंड भावभक्ती विसरू नये, व्रत महिमा ऐकून दासी नमन करी हृद्देसी, सांगे विश्वासून तिजसी व्रत करीन निश्चये, राणीची हाक पडे कानी राणी कोपली ते क्षणी, काय चालली बोलून थेरडी कोण भेटली, कोण मागते दारोदारी मार पाठीतलात सत्वरी हाकोनी घ्यालवी धुरी, म्हातारी बोलली राणी प्रति वैभवी लोळतरा, झालीस उन्मत पूर्वजन्मीचा वृत्तांत कैसा विसरलीस ना गळे, तुझं सांगितले लक्ष्मी व्रत त्या योगे लाभली धन दौलत, धुंद झाली समदोन्मत तुच्छ लेखसी जन सारे, वृद्धेचे बोल एकता राणी संतापली चित्ता, बोले तिला अद्वात ढकलून देई वाटेवरी, पूर्वजन्मीचा कसला सांगावा नको सांगू मला फतवा, पती माझे वीर्यावान बरवा सामर्थ्य त्यांचे अपूर्व, पराक्रमाने शत्रू जिंकिले राजवैभव वाढवले, ऐश्वर्याचे लेणे लाभले ते तुझला कसे कळणार, वृद्धा उठली धडपडून मनी कोपला दारुण, राणी पुढे पाशील दुर्दिन तेथे जाते तेथून झडकरी, राजकन्या शांबाला पाही माडी उरून लिला, वृद्धेचा आला कळवळाला आली धावत खालती, वृद्धेचा हात धरुणी बसवी तिला सनिधानी, चरणी मस्तक ठेवून माता चुकली क्षमा करी, मी तो अज्ञ बालिका ठेव विश्वास नको शंका, राग सोडून निशंका शापातून सोडवी, वृद्धेसी फुटला पाझर राग सोडला क्षणभर, तुला पाहता नवा अंकुर मनात फुटला या क्षणी, तू सुविचारी पोर तुझे मनही तसे थोर, बैस शेजारी सत्वर काय देऊ मी तुला, मी तुझे रूप न जाणता मी मागते आता, घरचा ईश्वर दीप देवता अखंड राही सर्वदा, वृद्धेच्या मणी दया आली राजकन्येस सांगू लागली, लक्ष्मी व्रताची थोरवी विसरली राजमाता, जागृत तिला करावया मी आले राणीसी भेटावया, तिची उन्मत वृत्ती पाहता जाते येथुनी माघारी, तुझं देखता वाटे शांती तुझवरी जडली माझी प्रीती, सोड मनीची तुझी भीती मागणे काय ते सांग, हे तू काय तुझे मानसी तो सांग निशंक मजसी, आशा तुझी पुरावयासी मागशील ते देईन, लक्ष्मी व्रत तुझं सांगणे ध्यानी घेई निश्चिते, आचरता सुख लाभते चिंता दूर सोडूनी, वृद्धेने व्रत सांगितले शांबालेने एकले, पुनरूपी चरणी नमन केले लक्ष्मी दर्शन होताची, वृद्धा आली गुप्त ते क्षणी शांबाला चकित होनी, मज भेटली देवी भवानी चिंता नुरली मनात, पायी त्या दिशेकडे शांबाला आतुरतेने पाहता मन हर्षते, धन्य दिवस आजचा, शांबाला निग्रहाने लक्ष्मी व्रत करी नेमे, खात्री घेतली मनाने संतोषली मानसी, शांबाला झाली उपवर राजा शोधी उत्तमवर, प्रयत्न करता धुरंधर यश लाभले तयासी, राजकन्येला आली मागणी
सिद्धेश्वर पुत्र सुलक्षणी मालाधर नाम राजपुत्रासी विवाह झाला आनंदे. चंद्रगिरीचा चंद्रशेखर तोच हा मालाधार. दोघांचा संसाराला संसार सुखानंदी पहुडले. देवीश्वर चंद्रिकेवरी कोपली अकस्मात देवगती फिरली. शत्रू सैन्यासी स्वारी झाली. राज्य गेले तयाचे. सातही पुत्र दुरावले. राजा राणी वनवासी आले. गतजन्माचे पाप उठले देवयोग ओढवला. राज्य गेले आप्त गेले मनी फार दुःख झाले. आठवणीने पोखरले अश्रू येती सारखे. आपली कन्या शांबाला भेटण्या तिला राजा निघाला. जावई आहे उदार भला दया येईल तयासी. जावयास घालीन साकडे त्याशी मागीन काही थोडे. घरी आणीन ते रोकडे दिवस जातील सुखात. राजा निघाला सत्वरी जाऊन बैसला नदी तिरी. एकदासे येता तिरी ओळखले राजाला. गेली गलग बग वाड्यात राणीस सांगितला वृत्तांत. मालाधराने वाजत गाजत श्वशुरा आणले घरा. राजा समानाने आणले वस्त्रालंकार तया तिथले. शांबाने गौरविले पिता लागी. राजा राहिला काही दिवस घरी येण्याची लागली आस. निरोप मागे शांबालेस जाती बाळे घराला. राजा निघाला तेथून मालाधराने हंडा भरून दिल्या मोहरा भेट म्हणून सोबतीला नोकर. राजा घरी येई शांत चित्ते. राणी पाहे भद्रशवाते. हंडा पाहुनी हर्षते पाही उघडून घाईने. हंडा उघडला आशेने पाहे आत पाहे कौतुकाने. काय पाहिले राणीने शुद्ध कोळसे कोळसे. भद्रश्रवा अश्रू ढाळी. हातमारी कपाळी. काय आहे आपल्या भाळी दोघांनाही कळेना. शांबालने बोलावे चंद्रिकेने दुःख आवरले. घट्ट मनाने प्रस्थान केले लेकीकडे जावया. येता नदी तिरी चंद्रिका पाय उठेना पुढे जाया. स्वस्थ होती नेत्र मिठुनी दासीने ते पाहिले. लगबगा येऊनी घरी शांबालेस भेटली ती नारी. माता तुमची नदी तिरी डोळे मिटून बैसली. शांबाला निघाली रथातून आली सत्वर चंद्रिके भेटी. चिंता मातेची ओळख होणी बावरली क्षणभरी. आईस बोलाविले रथात रथ वेगे जा आला परत. आईस उतरवणी धरुणी हात आणवी शांबाला. आईस स्नान घालूनी वस्त्रालंकार देऊनी मधुर वचने सुख होणी ठेवी घरी आनंदे. गुरुवार होता त्या दिवशी मार्गशीर्ष मासीचा पहिला खुशी. शांबाला लक्ष्मीव्रताची भावे करी सिद्धता. सर्व तयाची पूर्ण होता पूजाविधी घरी वरता. बाला आनंदली चित्ता मस्तक टेकवी देवी पुढे. पूर्वजन्मीचे स्मरण होता चंद्रिका पायी लक्ष्मीव्रता. मस्तक टेकी राणी ही त्वरिता भक्तिभावा स्मरुणी. चंद्रिकेने व्रत पुन्हा आरंभिले. निरालसे प्रेम नियम पाळले. महिन्या अंती उद्यापन केले गुरुवार तो साधुनी. लक्ष्मी पुन्हा प्रसन्न झाली. स्थिती पालटली परिपूर्ण. दिसे सुस्थिती फुलले मन श्री लक्ष्मी कृपेने. मालाधर बोलवी श्वशुरासी. भद्रश्रवाला भेटायासी. मालाधर विचार करी मानसी. श्वशुराचे राज्य मिळावया. मनोदय कथिला भद्रश्रवास सैन्यास पाठवी स्वारीस. शत्रू झाला पराभूत राज्य मिळविले शर्तीने. भद्रश्रवा सुकावला मनी परत गेला स्वस्थानी. सर्व प्रजा हरवून गौरव करी राजाचा. भद्रश्रवा निष्ठापूर्वक कर्तव्य करी अमौलिक. राजवैभव जळवणी सोने चमके नवतेजाने. सातही पुत्र घरी आले. आईवडिलांशी भेटले पुत्रा. पाहुणी मन हर्षले. लक्ष्मी कृपेचा प्रभाव हा. शांबाला आली भेटाया माहेरा. सकला पाहता खुदला चेहरा. 8 दिवस राहुनी परते घरा. दिला हंडा घेऊन हंडा घेतला मिठाने भरून. निघाली निरोप घेऊन आई वडिलांवंदून आली घरी आनंदे. मालाधर विचारी पत्नीला काय आणले सांग मला. पत्नी दाखवी हंडा भला. पाहता दिसती मीठ खडे. हे काय आणले वेडे उणे काय माझ्याकडे. काय बोलू तुला सांग गडे काहीचही सुचेना. शांबाला सांगे पतीस प्रेमे. हे आहे सौराष्ट्राचे सोनेन समुद्र तीरी राज्य. पित्याचे सागरासारखे विशाल. मीठ वस्तू फार गुणी. त्याविन सर्व पदार्थ आणि मिठाने चव येते भोजनी. मीठ लक्ष्मी मोलाचे. पुरुष स्त्रिया काही भाविक. लक्ष्मी व्रत करती श्रद्धापूर्वक. वाडे दिगंती लौकिक निर्मळ गुरुजी सांगती. शत्रू चोर
लुटारुजन जेथे करती मीठ सेवन, तेथे राखीताई मान जाण. निश्चय एसी हाती मीठ घेऊन आन धन्याचे करती रक्षण. प्रसंगी करती प्राणार्पण, वैसा प्रभाव मिठाचा. राजाराणीस लक्ष्मी पावली, सर दुःखिता दुरावली. लक्ष्मी व्रताची थोरवी, आतर्क्यती सर्वथा. सर्व सुखाचा सागर लक्ष्मी कृपेचा आधार. सर्व लाभो निरंतर हीच प्रार्थना सर्वांची. लक्ष्मी देवी मायावती, भक्ता देई सुख संपत्ती. विसरू नये कुणी चित्ते, स्मरण नित्य ठेवावे. नमोस्तुते महामाये, श्रीपीठे सुरपूजिते. चक्र गदा हस्ते, महालक्ष्मी नमोस्तुते. कल्पतरू ही लक्ष्मी देवी, दुःख दुरिते दूर घालवी. मनोरथ पूर्ण करी माऊली सर्व भक्तांचे. इति श्री पाठ गुरुजी कृत श्री लक्ष्मी व्रत महात्म्य कथा संपूर्णम.